सुद्धा तुझ्या बरोबर दोन हात करून खा तयार असता. आय तू ना मागेले आणि तुझे दोस्ती. बाय बाय राकेश, बाय बाय. या राकेशाक तू धमकी देऊन हिंचान तू वैताला समजून येणार का? आज या जाग्यावर एक तर हा उरलाय ना झाल्यावर तो उरलाय. राकेश तू मग जीवांशी मारतालो चल मार बघा. तुका कितली हिंमत असता हाव पळून घेता. तुगे दोस्त सुदेश सुद्धा असोच सांगतालो धमकी दितालो म्हाका. आज तेगेली परिस्थिती किती जाला तुका खबर आसा मरे. बस स्टँडार राहून भीक मागता तो. म्हाका म्हणतालो रस्त्यावर घालून माय देता म्हणून. एक दिवस म्हाका मारूक तो पोयती घेऊन येयलो. ती पोयती काढ तेगेलो पाय काढून उडयलो. आता तो रस्त्याचेर भीक मागता. तसाच तुका सुद्धा ह्या पोयतेन तुकडे तुकडे करणार तर नावाचाच नागनाथ ते. नागनाथ तू मागे तुकडे तुकडे करतो आज तू गेले तुकडे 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 कर कुत्र्या खाली सुड्या खाऊ घालतो. घराकडे पळेला मुठभर अन्नाच पडलं ना. हात जीव गेला. मागे बहिणीक मागे दोस्तान भरपूर त्रास दिलो. मागे भाऊजी मागे बहिणीक मागे अठ्यार घाल केले तेव्हा अठ्यार घाल केलो. सागर
तेका आम्ही धरतले ना जाल्यार गुल घालून मान घेतले. आणि एक दुसरी गोष्ट म्हणल्यार आम्ही शियाळी म्हण ते काहीच खबर ना. बरे सर हांव फोन दवरता सावकाराला खबर विचारता. बरे सर पहिली घरात सगळी साफसफाई करून घेता. मागीर कपडे धुवून घालता आणि बूट पॉलिश करता. नाव धुवून बरोबर जेवण करता. Get